हॅलो फ्रेंड्स, द कम्प्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्समध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाईमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काय नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की CSS Float, यूज ऑफ CSS Float अँड फ्लोट प्रॉपर्टीज. ओके, तर मित्रांनो, CSS मध्ये एक फ्लोट नावाची प्रॉपर्टी आहे. ती कशी यूज करायची, काय यूज करायची, त्याचा सिंटॅक्स काय आहे, हे आपण सगळं थिअरी बघूयात आणि त्यानंतर आपण त्याचा कोड पण करून बघूयात. ओके, तर मित्रांनो, तुम्ही डिरेक्टली जर हा व्हिडिओ बघत असाल CSS फ्लोटचा तर प्लीज मित्रांनो, आपली जी काही सिरीज आहे CSSची ती पहिल्या व्हिडिओपासून फॉलो करा. म्हणजे तुम्हाला CSS समजून घेण्यामध्ये खूप इझी पडेल. तर इथे राईटला टॉपमध्ये तुम्हाला एक आय बटन भेटेल. त्या आय बटनवर क्लिक करताच तुम्हाला आपल्या CSS सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल. तर तिथून तुम्ही आपली CSS सिरीज चालू करू शकता. ओके, तर आपला पहिला पॉईंट आहे की CSS फ्लोट इज यूज टू पोझिशनिंग अँड फॉर्मॅटिंग कंटेंट. ओके, तर CSS फ्लोट या प्रॉपर्टीचा यूज का करतो आपण? आपलं जे काही कंटेंट आहे आपल्या वेब पेजवर त्याला पोझिशन करण्यासाठी. समजा आपल्याला एक आपली इमेज आहे, आपल्याला ती इमेज आपल्याला एका ठिकाणी पोझिशन करायची आहे. ओके, तर तेव्हा आपण फ्लोट या प्रॉपर्टीचा यूज करू शकतो. ओके, ते कसे करता येईल आपण त्याचं प्रॅक्टिकली आपण ते बघूयातच. सेकंड पॉईंट आहे की CSS फ्लोट हॅज डिफरंट टाइप्स ऑफ प्रॉपर्टीज, लेफ्ट आणि राईट. आणि खाली एक एक्झाम्पल आहे की इमेज टॅगमध्ये आपण फ्लोट लेफ्ट लिहिलेला आहे. म्हणजे सपोज करा की आपण इमेज टॅग यूज करतोय आपल्या वेब पेजमध्ये आणि आपण CSSमध्ये लिहिलं आहे की फ्लोट लेफ्ट. तर काय होईल, जे काय आपली इमेज आहे ते लेफ्टला आपल्याला डिस्प्ले होईल. समजा की तुम्हाला तुमच्या पॅराग्राफमध्ये राईटमध्ये आपल्याला आपली इमेज डिस्प्ले करायची आहे आणि त्याच्या साईडने सगळा टेक्स्ट आपल्याला डिस्प्ले करायचा आहे. तेव्हा आपण फ्लोट राईट हे आपण यूज करू शकतो. जेव्हा आपण फ्लोट राईट असं असाइन करू तेव्हा हे आहे ते तुमची इमेज डिस्प्ले होईल. ओके, तर आपण जे काय आता हे थिअरॉटिकली बघितलं आहे ते आपण प्रॅक्टिकली करून बघूयात. म्हणजे तुम्हाला ती व्हिज्युअली पण समजून जाईल आणि तुमचा कन्सेप्ट जो काय आहे CSS फ्लोटसाठी तो पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. ओके, तर आता आपण काय करूयात, कोड करूयात. हा जो काय बेसिक स्ट्रक्चर आहे तो मी बनवून ठेवलेला आहे. आता फक्त आपण असं करूयात की ह्यामध्ये एक हेडिंग ॲड करूयात H1 टॅगचा यूज करून. आणि H1 टॅगमध्ये आपण लिहूयात की ट्युटोरियल, कोणता ट्युटोरियल करतोय आपण, फ्लोट ट्युटोरियल. आणि टेक्स्टसाठी काय करतो मी, हा काय जो रँडम डेटा आहे तो मी कॉपीज करतो, कॉपी अँड पेस्ट सेव. आता आपण रिफ्रेश करूयात तर हा डेटा आहे आपल्याकडे. आता आपण काय करूयात, यामध्ये एक इमेज ॲड करूयात. इमेज सोर्समध्ये त्याचं नाव किंवा जो काय पाथ आहे तो आपण तिथे पाथ द्यायचा आहे. ओके, सेम फोल्डरमध्ये असल्यामुळे मी नाव देतोय. आणि आता ओके, तर हे बघा मित्रांनो, मनीमेवचा जो काय इमेज आहे ते इथे आहे आणि त्याच्या खाली तुमचा डेटा आहे. सपोज की तुम्हाला ही काय जी कॅटची इमेज आहे त्याच्या ह्या साईडला जो का मोकळा हा दिसतोय एरिया, त्या ठिकाणी तुम्हाला हा तो डेटा पाहिजे पॅराग्राफचा. तर ते कसे करता येईल, तर आता आपण शिकलो फ्लोट, त्या फ्लोटचा यूज करून आपल्याला ते अप्लाय करता येईल. तर कसं करायचं, CSSमध्ये काय करूयात, आता आपण इमेज टॅग यूज केला आहे बरोबर. इमेज टॅगमध्ये आपण कॅटची इमेज घेतलेली आहे. तर आपण काय करूयात, इमेज टॅगवरती CSS अप्लाय करूयात. तर इमेज टॅग आणि फ्लोट लेफ्ट. ओके, बाय डिफॉल्ट लेफ्ट असतो तर लेफ्ट करूयात. आणि आता बघा रिफ्रेश. ओके, नाव लुक्स बेटर. आता बघा कसं आहे की मनीमेवची इमेज आहे त्याच्या साईडला आहे. म्हणजे समजा तुम्ही एक वेबसाईट बनवताय, त्यामध्ये तुम्हाला असं आहे की एका पर्टिक्युलर डेटा, एका पर्टिक्युलर आयटमचा तुम्हाला डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. तर तेव्हा तुम्ही काय करू शकता, इथे तुम्ही नाव देऊ शकता त्या आयटमचा, इथे आयटमचं इमेज दाखवू शकता आणि त्या आयटमच्या शेजारीच तुम्ही तुमचा डेटा म्हणजे त्याचं डिस्क्रिप्शन काय आहे ते तुम्ही देऊ शकता. ते दिसायला पण थोडं म्हणजे असं अट्रॅक्टिव्ह वाटतं बरोबर. आणि आता समजा तुम्हाला असं आहे की जे काय मनीमेव आहे ते तुम्हाला राईटला पाहिजे. ओके,
तर आपण ते पण करूयात. जे की आता आपण आपल्या स्लाईडमध्ये बघितलं की फ्लोटमध्ये लेफ्ट आणि राईट असतं, तर आपण ते राईट करून बघूयात. राईट, सेव्ह आणि रिफ्रेश. ओके, लुक्स बेटर. थोडंसं याला आपण थोडं डेकोरेट करूया, म्हणजे दिसायला पण थोडं छान वाटेल. तर कुठं आहे, आपण ड्यू टॅगमध्ये आहोत. तर आपण काय करूया, ड्यू टॅगला बॉर्डर देऊयात इनलाईन CSSचा यूज करून. तुम्ही समजा इनलाईन CSS तुम्हाला माहीत नसेल तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवले आहेत. इथे आय बटनवर पण तुम्हाला इनलाईन CSSचा लिंक भेटेल आणि नंतर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी ठेवतो इनलाईन CSSचा. तर तुम्ही इनलाईन CSS कसा यूज करायचा हे पण बघू शकता. ओके, तर आपण आता याला बॉर्डर देऊयात. ओके, बॉर्डर कलर देऊयात रेड. कोणती बॉर्डर पाहिजे, सॉलिड बॉर्डर पाहिजे आणि किती पाहिजे, 2 पिक्सल्स त्याची विड्थ पाहिजे आपल्याला. सेव्ह. तर हे बघा आता छान दिसते आहे ना. पण काय झाले की म्हणजे थोडीशी बाहेर आले बॉर्डरच्या. तर आपल्याला काय करावं लागेल, जे काय आपलं इमेज आहे त्याची हाईट आपल्याला थोडीशी छोटी करावं लागेल. 150 पिक्सेल्स करूया आपण त्याला, 150 पिक्सेल्स. अँड नाव लुक्स बेटर. ओके, हे बघा जसं की तुम्हाला एका आयटमचं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, तर तुम्ही असं करू शकता. बॉर्डर देऊ शकता, त्याचं हे हेडिंग झालं, हे डिस्क्रिप्शन झालं आणि हे तर आयटमचा जे काय मनी किंवा काय असेल ते तुम्ही तिथं फोटो टाकू शकता. ओके, तर बेसिक कन्सेप्ट समजला मित्रांनो तुम्हाला की फ्लोटचा यूज काय आहे. की समजा तुम्हाला तुमच्या पॅराग्राफमध्ये ड्यू टॅगमध्ये एखादी इमेज तुम्हाला एका ठिकाणी पोझिशन करायचं आहे, एका ठिकाणी म्हणजे राईटला और लेफ्टला करायचं आहे, तर तुम्ही काय करू शकता, फ्लोट ह्या प्रॉपर्टीचा यूज करू शकता. ओके, ठीक आहे, इझी आहे की नाही. तर काय करूयात, आता आपण जे प्रॅक्टिकली बघितलं त्याची थिअरी पण बघितली, त्याचा छोटासा रिकॅप करूयात द युनिकॉर्न टिप्समधून. तर पहिला पॉईंट आहे की बाय युजिंग फ्लोट प्रॉपर्टी वी कॅन असाइन पोझिशन टू द कंटेंट. ओके, आता आपण ते बघितलं की जे काय आपलं कॅटची इमेज होती ते आपण लेफ्टला किंवा राईटला आपण असाइन केली, त्याला पोझिशन केली, बरोबर. आणि फ्लोट हॅज सम प्रॉपर्टीज लाईक राईट अँड लेफ्ट. ओके, तर फ्लोटमध्ये कसं आहे मित्रांनो की आपण एक राईटला किंवा लेफ्टला जे काही कंटेंट आहे आपण त्याला तिथे पोझिशन करू शकतो. ओके, आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आपल्या व्हिडिओबद्दल, मित्रांना शेअर करा. ओके, तर आजच्या व्हिडिओ मी इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.